आपण आपल्या कोर्समध्ये ईमेल मार्केटिंग हा मॉड्यूल देखील प्रॅक्टिकली कव्हर करतो आहे. तर ईमेल मार्केटिंग म्हणजे काय? तुमचा जो काही कमर्शियल मेसेज असतो, तुमचं जे काही बिझनेसचं ॲडव्हर्टाइजमेंट असतं, ते तुम्ही मल्टिपल पीपलना, ग्रुप ऑफ पीपलना मेलद्वारे पाठवू शकता मित्रांनो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादं प्रोडक्ट लॉन्च केलं असेल, त्या प्रोडक्टची माहिती तुम्हाला मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल किंवा मॅक्झिमम ग्रुप ऑफ पीपलला तुम्हाला काय करायचं असेल, मेल करायचं असेल, तर कसं असतं, आपण पर्सनली जो ईमेलचा यूज करतो तो एखाद्या दुसऱ्या व्यक्तींना ॲट अ टाईम सेंड करण्यासाठी. पण जेव्हा तुम्ही बिझनेसचं प्रमोशन करत असता तेव्हा तुम्हाला नंबर ऑफ पीपलला, मॅक्झिमम पीपलला एकाच वेळी तो मेल सेंड करायचा असतो. त्यासाठी आपण ईमेल मार्केटिंग टूल्स यूज करतो मित्रांनो. ठीक आहे. तुमच्या बिझनेससाठी जेव्हा तुम्ही ईमेल सेंड करत असता त्यावेळी तुम्हाला ईमेल मार्केटिंग टूल यूज केलं पाहिजे. तर ते प्रॅक्टिकली ईमेल मार्केटिंग टूल यूज करून ग्रुप ऑफ पीपलला, मॅक्झिमम पीपल्सना ॲट अ टाईम 1 क्लिकमध्ये मेल कसा सेंड केला जातो हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो. ठीक आहे. तर इथे काही टूल्स तुम्हाला दिसत असतील. गेट रिस्पॉन्सिव्ह असेल, सेंड इन ब्ल्यू असेल, मेलशिम्प असेल. तर हे सगळे काय आहेत मित्रांनो? हे सगळे ईमेल मार्केटिंग टूल्स आहेत. आपण जेव्हा प्रोफेशनली मेल सेंड करायला जातो तेव्हा जीमेल असेल, याहू असेल, अशा चा आपण मेल वेबसाईटचा यूज नाही करत. काही ईमेल मार्केटिंग टूल्स आहेत मार्केटमध्ये, त्या टूल्सचा आपण यूज करून प्रोफेशनल असा मेल क्रिएट करत असतो. तर तुम्हाला जेव्हा एखादा बिझनेस मेल्स येतात मित्रांनो, तेव्हा तुम्ही पाहत असाल त्याचा एक लुक वेगळाच असतो. त्याच्यामध्ये इमेजेस असतात, व्हिडिओज असतात. ठीक आहे. काही फॉर्मॅटेड टेक्स्ट असतात, कलरफुल टेक्स्ट असतात, काही टेम्पलेट्स असतात. तर असा एक प्रोफेशनल ईमेल कसा बनवावा तुमच्या बिझनेससाठी किंवा व्यवसायासाठी. ठीक आहे. तसा एक छानसा मेल बनवून तो ग्रुप ऑफ पीपल, नंबर ऑफ पीपलला हे ईमेल मार्केटिंग टूल यूज करून कसं सेंड करावं. तर याच्यातला एक बेस्ट जो टूल आहे तो आपण सिलेक्ट करणार आहोत आणि प्रॅक्टिकली करून बघणार आहोत. नंबर ऑफ पीपलला आपण ईमेल कसं सेंड करायचं प्रॅक्टिकली आपण या कोर्समध्ये कव्हर करतो आहे मित्रांनो. ठीक.